नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं. आता एवढ्या रात्री हा व्लॉग करण्याचं कारण आम्ही करतोय डिनर, रात्रीचं जेवण, आणि लाईट गेली आहे पावसामुळं. म्हणजे पूरजन्य स्थिती असल्यामुळं लाईट वगैरे सर्व गेली आहे, आणि मी लाईट जाण्यापूर्वीच स्वयंपाक बनवला होता, तर त्यानिमित्तानं कॅन्डल लाईट डिनर. असं तर आवर्जून आपण करत नाही, तर आम्ही आता अंधारात कॅन्डल लाईट डिनर करतोय. आणि आजचा मेनू आहे, तुम्हाला दाखवते मी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, त्याचबरोबर भात राईस, आणि या ठिकाणी चपाती आहे, आणि कांदा, काकडी, सलाद. आणि श्री, तू काय खातोयस रे? आणि त्याच्यासोबत आवडतो तुला का रे? तिखट खात नाहीस का? हे लालवाला घे की नको? तर तुम्ही पण या जेवायला, आणि घरात राहा, सुरक्षित राहा, कारण स्थिती खूप गंभीर आहे. तर आम्ही जेवण घेतो. सहज वाटलं की शेअर करावं कशी अवस्था आहे काय नाही, आणि खूप गंभीर स्थिती आहे खरं तर. मी लाईट जाण्यापूर्वी जसं की सांगितलं, अगोदरच स्वयंपाक बनवला होता, आणि मला शिकायचं होतं तांबडा पांढरा रस्सा कसं बनवतात. ते काकींना विचारून वगैरे मी ती रेसिपी तयार केली, पण असा योग आला की लाईट गेली, आणि त्यामुळे मग दोन्हीच म्हणजे ते काय म्हणतात योगायोगामुळं कॅन्डल लाईट डिनर विथ कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा असा आजचा आमचा मेनू आहे. तर तुम्ही पण या जेवायला, आणि आता मी खूप भूक लागली आहे तर जेवण घेते, आणि भेटूया नंतरच्या एका ब्लॉग मध्ये. हा छोटासा मिनी ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आणि काय करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनवर हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. मी लवकरच भेटते एका नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.